जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube चॅनलमध्ये आदित्य क्रिएशनच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। वक्रतुंड महाकाय कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। Check. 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 तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जरा आवडला असेल तर लाईक करून टाका। चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तुमचा भाऊ तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलाय एकदम खतरनाक अलर्ट मोशन व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल, ज्यामध्ये आज आपण केलं आहे 3D वेडिंग इन्व्हिटेशन। तर 3D वेडिंग इन्व्हिटेशनचा हा पार्ट 3 आहे। पार्ट 1 आणि पार्ट 2 ला एकदम खतरनाक रिस्पॉन्स भेटलाय, त्यामुळेच आपण हा पार्ट 3 आणत आहोत। तर पार्ट 3 तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा। का आपला पार्ट 3 पैकी कोणता बेस्ट आहे हे पण मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात। त्याचबरोबर तुम्ही ते अजूनही व्हिडिओ चेक केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही नक्की चेक करा। मित्रांनो, आज आपण वापरलेलं सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। मटेरियल असणार एक छोटासा पासवर्ड जो की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। त्याचबरोबर मटेरियल डाउनलोड कसं करायचं हे पण पुढे सांगितलं आहे। बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो आणि अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका। इंस्टाग्रामवरती फॉलो करा, मेसेज करा, मी तिथं आहे। ओके, तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला। ओके, तर मित्रांनो, आपलं आजचं सर्व मटेरियल डाउनलोड करण्यासाठी सिम्पली क्रोम ओपन करायचं आहे। क्रोममध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे डिझायनर pkyt.in। तर स्पेलिंग तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, किंवा सिम्पली पंडित काटोटे असं सर्च जरी केलं तरी आपली वेबसाईट येणार आहे। तर असं सर्च करायचं, सर्च केल्यानंतर एकच नंबरला ही जी आपली वेबसाईट आहे ती येणार आहे, त्याच्यावरती क्लिक करायचे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही डायरेक्ट आपली वेबसाईट ओपन झालेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एकच नंबरला आपल्या आजच्या व्हिडिओचं थंबनेल दिसत आहे। सिम्पली त्याच्यावरती क्लिक करायचे किंवा रीड मोरवरती क्लिक करायचे। तर ही जी आपली पोस्ट आहे ती पोस्ट ओपन होऊन जाणार आहे। याच्यामध्ये तुम्हाला खाली गेल्यानंतर ऑल मटेरियल डाउनलोड ही लिंक भेटेल, त्याच्यावरती क्लिक करायची। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 30 सेकंदाचा भेटेल, तर 30 सेकंद तुम्हाला वेट करायचं। ओके, तर मित्रांनो, आता ही पोस्ट आहे ती 1 नंबरला रँक करत आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच दिसली। पण काही दिवसांनी ही जी पोस्ट आहे ती खाली जाणार आहे, तेव्हा तुम्हाला लवकर सापडणार नाही। त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करायचे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी दुसरी वेबसाईट आहे दुसरी वेबसाईट ओपन होईल। याच्यामध्ये बघू शकता तुम्ही इथं टायमर लागलेला आहे ॲटोमॅटिक। इथं तुम्ही खाली गेल्यानंतर टायमर लागेल, बघू शकता 10 सेकंद इथं वेट करायचं आहे। तर 10 सेकंद वेट केल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोड नाव हे बटन दिसत आहे, बघू शकता तुम्ही हे डाउनलोड नाव बटन, त्याच्यावरती सिम्पली क्लिक करायचे। तर ही जी आपली पोस्ट आहे ती डायरेक्ट ओपन होईल। तर अशा पद्धतीने जर तुम्ही खूप दिवसांनी आपला व्हिडिओ बघत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता। ऑल मटेरियल डाउनलोड करायचे, 30 सेकंद वेट करायचं। ओके, टायमर संपल्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोड नावाचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला पासवर्ड विचारेन। तो व्हिडिओमध्ये पासवर्ड दिसणार आहे, तो पासवर्ड सिम्पली इथं एंटर करायचा आहे आणि ओके करायचं। ओके केल्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल भेटून जाणार आहे। आता मी पासवर्ड टाकत नाही आहे, तर पासवर्ड टाकल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्व आपलं मटेरियल भेटून जाणार आहे। जर तुम्ही पासवर्ड चुकीचा टाकला तर डायरेक्ट ते होम पेजला तुम्ही परत येताल, मग परत त्या पोस्टवरती क्लिक करायचे आणि परत जी प्रोसेस आपण आता फॉलो केली तीच प्रोसेस फॉलो करायची आहे। ओके, तर चला आपण आपल्या फोनच्या स्क्रीनवरती जाऊया आणि परत आपलं जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घेऊया। तर तुम्हाला एक प्रोजेक्ट मी दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काही फोटोज आहेत ते बदलून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशनचा उपयोग करणार आहोत। ओके, तर हे जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आपण ओपन केलं आहे, जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपण डिलीट करून टाकूया। यानंतर तुम्हाला इथं हा ऑप्शन भेटेल 4 नंबरचा, त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं फ्रॉम गॅलरी हा जो ऑप्शन आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी काही फोटोज आहेत ते मटेरियलमध्ये दिलेला आहे। तर हा फोटो आहे तो फर्स्ट आहे, याच्यावरती बघू शकता तुम्ही बॉय फोटो असं लिहिलेलं आहे, तो फोटो सिम्पली ॲड करून घ्यायचा। ओके, तर आता आपण फोटो ॲड केलेला आहे। यानंतर तुमचा जो नवरा मुलगा असेल त्या नवरा मुलगाचा फोटो इथं ॲड करायचा आहे। त्यासाठी इथं हा 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं। यानंतर इम्पोर्टवरती क्लिक करायचे
तर आपली गॅलरी ओपन होईल. यामध्ये तुमचा नवरा मुलगाचा जो फोटो असेल तो फोटो तुम्ही ॲड करू शकता. तर आता या ठिकाणी मी हा दोघाचा फोटो आहे तोच ॲड करून दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही अशा प्रकारे नवरा मुलाचा जो फोटो असेल तो ॲड करून घ्यायचा आहे आणि हा जो फोटो आहे तो असा व्यवस्थित पूर्ण स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे. लहान मोठं असलं तरी काय होत नाही, प्रॉब्लेम येत नाही. ओके, तर अशा पद्धतीने ॲडजस्ट झाल्यानंतर हा जो ऑप्शन आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. परत इथं ट्रान्सपरंट हा ऑप्शन दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता तो मागचा फोटो गेलेला आहे. यानंतर तर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण इथं नेट बंद करूया जेणेकरून आपल्याला जी ॲड आहे ती ॲड दिसणार नाही. यानंतर PNG ठेवायचं, डायमेन्शन तुम्हाला व्हेरी हाय करायचे आणि आपला जो फोटो आहे तो फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर फोटो सेव्ह होण्यासाठी थोडासा वेळ लागेल. तर अशा पद्धतीने आपण जो नवरा मुलगा आहे त्याचा फोटो आपण चेंज करून घेतलेला आहे. आता जी नवरी मुलगी आहे आपली त्याच्यासाठी फोटो चेंज करायचा आहे. त्यासाठी परत 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करायचं आहे आणि एक असा फोटो मी तुम्हाला दिलेला आहे. याच्यावरती बघू शकतात खाली इथं तुम्हाला गर्ल फोटो असं लिहिलेलं दिसेल. ओके, तर हा फोटो सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. हा जो फोटो आहे आता आपण ॲड केला तो डिलीट करून टाकायचा आहे. यानंतर परत 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, इम्पोर्टवरती क्लिक करायचे आणि जी काय आपली नवरी मुलगी असेल तिचा फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बरोबर मधोमध हा जो नवरी मुलगीचा फोटो असेल तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचा आहे. यानंतर परत 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ट्रान्सपरंटवरती क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून व्हेरी हाय करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी असं करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने जे सर्व फोटोज आहेत ते आपण चेंज करून घेणार आहोत. तर आता नवऱ्या मुलगीचा पण फोटो आहे तो चेंज झालेला आहे. यानंतर आपल्याला जो कपलचा फोटो असतो तो चेंज करायचा आहे. त्यासाठी परत 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करायचं आहे आणि असा काहीतरी फोटो मी तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावरती कपल फोटो असं लिहिलेलं असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि हा जो फोटो आहे तो मित्रांनो डिलीट करून टाकायचा आहे. परत 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, इम्पोर्टवरती क्लिक करायचे आणि जो काय दुसरा कपलचा फोटो असेल आपला तर बघू शकता अशा पद्धतीचा फोटो आहे तो फोटो ॲड करायचा आहे. यानंतर व्यवस्थित इथं ॲडजस्ट करायचा आहे आणि हा जो फोटो आहे ह्याला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे आणि फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे. आणि अजून एक आपल्याला कपलचा फोटो आहे तो ॲडजस्ट करायचा आहे. तर आपण बघू शकतो 2 कपलचे आणि एक सेपरेट असे 4 फोटो यूज केलेत. तर आता आपण 3 फोटो चेंज केलेले आहेत. यानंतर आपण परत फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करूया आणि हा जो फोटो आहे बॉय फोटोचा तो ॲड करून घ्यायचा आहे आणि जो लास्टमध्ये आपण कपलचा फोटो यूज केला आहे चेंज करून घ्यायचा आहे. तर ते आता लक्षात येणार नाही तुम्हाला, मी जेव्हा अलर्ट मोशनमध्ये ट्युटोरियल करू तेव्हा तुमच्या लक्षात येईल. ओके, तर अशा पद्धतीने सर्व फोटोज आहेत ते चेंज करून घ्यायचेत. यानंतर अलर्ट मोशन ओपन करायचं आहे. अलर्ट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. ओके, यानंतर प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. तर दोन्ही प्रोजेक्ट मी इम्पोर्ट केलेले आहेत. बघू शकतात XCC प्रोजेक्ट, वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिटिंग हा एक प्रोजेक्ट. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण CC प्रोजेक्ट ओपन करून घेऊया. तर या ठिकाणी पहिल्यांदा मी जो नवरा मुलगा आहे त्याचा फोटोज आणि त्याचं जे टेक्स्ट आहे टेक्स्ट यूज केलेलं आहे. तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर सिम्पली तुम्ही त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं, एडिट टेक्स्टवरती. इथं जाऊन तुम्ही ची चौका पण करू शकता. ओके, यानंतर इथं नवरदेवाचं नाव असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं नवरदेवाचं जे काही नाव असेल ते तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे. यानंतर नवरदेवाच्या आईचे, वडिलाचे, ओके, यांचं ज्येष्ठ चिरंजीव वगैरे सर्व तुम्ही अशा प्रकारे फिल करू शकता एकदम सोपं पद्धतीने. यानंतर नवऱ्या मुलगीचं आहे तर इथं तुम्ही सिम्पली ची चौका आहे तर ची करून इथं मुलाची माहिती पण लिहू शकता. ओके, आणि यांची ज्येष्ठ कन्या जिथं लिहिलं आहे मी तिथं तुम्ही यांचं ज्येष्ठ चिरंजीव असं वगैरे पण लिहू शकता. यानंतर पुढे गेल्यानंतर हे जे PNG आहे ते राहू द्यायला काही चेंज करायची गरज नाही. विवाह मुहूर्त तुम्ही चेंज करून घ्यायचा आहे. परत विवाहस्थळ तुम्ही चेंज करून घ्यायचं. ओके, आणि यानंतर निमंत्रक परिवाराचं जे नाव असेल ते तुम्ही टाकायचे आणि एक शेवटला मी अशा पद्धतीने PNG दिला आहे तो पण ॲडजस्ट करायचा आहे. तर शेवटचा जो PNG आहे तो आपण कॉपी करून घेऊया. म्हणजे ही जी लेयर आहे ती आपण कॉपी केलेली आहे. यानंतर बॅक यायचं आहे. आपला जो वेडिंग इन्व्हिटेशनचा प्रोजेक्ट आहे म्हणजेच बिटमार्क प्रोजेक्ट म्हणून त्याला आपण तो ओपन करायचा आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेयर करायचे आहे. ओके, तर बघू शकतात हे सस्नेह निमंत्रण असं आलेलं आहे. यानंतर पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे बॅकग्राऊंड आहे ते चेंज करूया. तर मी फोटो दिलेला आहे प्रोजेक्टमध्ये. आपल्याला जो व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे.
कलर अँड फिलवरती जायचं आहे. इथं व्हिडिओ कॅप्चर्ड असं नाव आलं असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जो आम्ही मटेरियलमध्ये व्हिडिओ दिला आहे त्या व्हिडिओने हा जो PNG आहे म्हणजे हा जो फोटो आहे तो चेंज करून घ्यायचा आहे. तर सिम्पली त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर जो फोटो आहे तो व्हिडिओने चेंज होईल. ओके, यानंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर बघू शकता इथं कपलचा फोटो दिला मी, पण इथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला नवरदेवाचा जो फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो चेंज करण्यासाठी सिम्पली त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर कलर अँड फिलवरती जायचं आहे, परत .png नाव येईल आणि जो काय आता आपण ॲडजस्ट केलेला फोटो आहे तो ॲडजस्ट केलेला फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघू शकतात फोटो व्यवस्थित ॲडजस्ट झाला आहे. तर आता मी चेंज करून दाखवत नाही आहे तुम्हाला, फक्त प्रोसेस सांगत आहे. यानंतर इथं नवरी मुलगीचा आता प्रोजेक्टमध्ये जरी तुम्हाला तो फोटो व्यवस्थित दिसत नसेल तरी जेव्हा तुम्ही मी जे पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने ॲडजस्ट करताल आणि फोटो चेंज करताल तर बघू शकतात व्यवस्थित फोटो चेंज होत आहे. ओके, त्यानंतर पुढे गेल्यानंतर एक कपलचा फोटो ॲड करायचा आहे आणि लास्टला एक कपलचा. तर हा जो लास्टचा कपलचा PNG आहे ना मित्रांनो, तर बॉयचा जो फोटो आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बॉय फोटो जेव्हा आपण एडिट करत होतो तर त्याच साईजचा हा जो फोटो आहे लास्टचा जो कपलचा फोटो आहे तो ॲडजस्ट करायचा आहे. ओके, तर आता तुमच्या लक्षात आलेला असेल ते. ओके, तर बघू शकतात सर्व अशा पद्धतीने चेंज झाल्यानंतर लास्टला यायचं आहे. लास्टला आल्यानंतर ओके या ठिकाणी हा जो बिटमार्क आहे त्याच्यावरती यायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे आणि जो काय तुमचा लोगो असेल तो लोगो सिम्पली ॲड करून घेऊया आपण. ओके, तर या ठिकाणी मी माझा लोगो आहे तो ॲड केलेला आहे. शेवटपर्यंत जायचं आहे आणि ह्याची जी साईज आहे ती साईज आपण वाढवून घेऊया. यानंतर पुढं जायचं आहे. परत हा जो बिटमार्क आहे 2.18 इथून पुढे जे आपण टेक्स्ट एडिट केले ते आता ॲड करायचे. तर बॅक येऊया. बॅक आल्यानंतर CC प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. हा जो ऑप्शन आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, सिलेक्ट ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि जो काय फर्स्ट फोटो असेल तो अशा प्रकारे डिसिलेक्ट करायचा आहे. परत त्याच ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेयर्स हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर बॅक यायचं आहे, परत आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. यानंतर मित्रांनो थोडंसं पुढं जायचं आहे. पुढे गेल्यानंतर 2.18 सेकंदावरती यायचं आहे. हा जो ऑप्शन त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेयर्स हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकतात सर्व जी एडिटिंग आपली आहे ती झालेली आहे. यानंतर व्यवस्थित तुम्ही काय करायचं आहे, जो आपला कॅमेरा आहे तो ऑन करूया आणि परत व्हिडिओ बघूया तर काही कुठं चूक झाली आहे का नाही ते. ओके व्यवस्थित येत आहे मुलाचं नाव, यानंतर मुलीचं नाव पण व्यवस्थित येत आहे. मित्रांनो जर तुम्हाला इथं पहिल्यांदा बघू शकतात मी नवरदेवाचं नाव लिहिलेलं आहे आणि इथं नवरदेवाचाच फोटो ॲड करायचा आहे. तर इथं तुम्हाला जर नवऱ्या मुलीचा फोटो ॲड करायचा असेल आणि नवऱ्या मुलीचं टेक्स्ट लिहायचं असेल तर टेक्स्ट काय विषय ना तुम्ही लिहू शकता, पण जो फोटो ॲड करताना आपण बघू शकतात पहिल्यांदा पिक्सेल लॅबमध्ये पहिल्यांदा आपण जो बॅकग्राऊंडचा फोटो यूज केला बॉय फोटोसाठी त्या फोटोवरती जायचं आणि सिम्पली तिथं बॉय फोटोच्या ऐवजी जी आपली नवरी मुलगी असेल त्या नवरी मुलगीचा फोटो ॲडजस्ट करायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण नवरदेवाचा फोटो ॲड केला ते त्या ठिकाणी फक्त नवरीचा फोटो ॲड करायचा आहे. तर व्यवस्थित सर्व चेंज होऊन जाईल. ओके, यानंतर तुमचा इथं पण कुठे लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे तर करू शकतात. स्टार्टिंगला जायचं आहे, यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करायचं आहे आणि जो काय ऑडिओ तुम्हाला आवडेल किंवा मी दिलेला ऑडिओ जर तुम्हाला आवडला तर तो ऑडिओ ॲड करा आणि सिम्पली आपला जो व्हिडिओ होता आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एवढंच होतं व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.